नमस्कार मित्रांनो, आपला मी मराठमोळ्या मी विराय करतो त्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे डॅमवर चिंबोरी बघायला. आपल्या शेतात जे खेकडी येतात तसे इकडे डॅमवर देखील खेकडी येतात. आपण बघूया इकडे डॅमवर किती खेकडी भेटतात, काय भेटते आपल्याला बघूया. आपण डॅम बघू शकता, बऱ्यापैकी भरलेला आहे. तर खूप भरणं बाकी अजून, पूर्ण इकडचं रस्ता देखील काही नसतो. इकडे पर्यटक बऱ्यापैकी आलेले आहेत. इकडे स्थानिक पर्यटक खूप जास्त प्रमाणात येतात. पण जास्त पाऊस असेल तर इकडे अलाव नाही करत. आणि कसं इकडे बऱ्याच, हा आहे आपला विरारमधील छोटा डॅम आणि हा मोठा डॅम. आणि इकडच्याच लोकांनी, स्थानिक लोकांनी इकडची नावं दिलेली आहेत, छोटा डॅम मोठा डॅम. आणि वरती थोडं पुढे गेल्यास येतं, हे सगळे थांबलेले आहेत. याच्या जरा पुढे गेल्यास इकडे एक मंदिर आहे बारुंडा माऊलीचं. आपण तेही दाखवण्याचा प्रयत्न करू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते बारुंडा माऊलीचं मंदिर दाखवू. आपण खेकडे पकडण्यासाठी बऱ्याच ठिकाणी फिरतो बारुंडा माऊलीच्या इकडे डॅमजवळ. इकडे पुढे बघू कुठे खेकडी भेटतात. ते सगळे आपले नारायणनगरचे मित्र परिवार. तसंच आपल्याकडे वाळ आहे छोटासा, हा डॅमला जाऊन भेटतो. लहान मुलांची सगळी मजा करते आणि तो हिरो मजा करते. आता आम्ही पुढे चाललो आहोत पाण्यातूनच. छोटे छोटे वाळ आहेत, कंटिन्यू पाणी वाहत असतं. असं सुंदर असं निसर्गरम्य वातावरण वगैरे. आता खेकडी भेटली तर नशीब पकडू. आणि आमच्यातला एक पट्टू विहान धडपडत असते नुसती परी. तिथे थोडे पुढे गेलेत मजा करतो. आम्ही ऑलमोस्ट पुढे आलो बऱ्यापैकी डॅमवर. मस्त वाळायचं थोडे पट्टू विहान आपला पाणी बघू शकता. मस्त सुंदर असं वाळ आहे, मस्त पाणी वाहतं, पाणी कंटिन्यू वाहत असतं. आता पावसाळा चालू आला म्हणजे विरारमध्ये डॅमला खूप गर्दी असते. पुढे बऱ्यापैकी गर्दी आहे. तू विहान पाण्यापासून खूप घाबरट घाबऱ्या घाबऱ्या ए घाबऱ्या. कारण बऱ्यापैकी आता पाठी पराने ही परी आहे बरोबर होतं गावामध्ये. तरी थोडी पण घाबरत नाही, विहान थोडाफार घाबरत नाही. खूपच बऱ्यापैकी आहे, मस्त वातावरण आहे. हा बघा, हा इकडे उभा येतो फटतू विहान. बघा आता एक छोटा खेकडा भेटलेला आपल्याला यस. आता आपण आता विहानच्या हातात देणार आहोत. हा बघा पट्टू विहान सगळे घाबरतात. तिथून एक खेकडा पकडलाय, दुसऱ्याने पकडलेला घेऊन आला हातामध्ये स्वतः. हे बघा बेकार खेकडे, एकदम घायडे खेकडे असतात. एकूण खात नाही, आयुष फार असावा. तिकडे खेकडी पकडतोय सध्या, हाताला लागतो काय लागतो ते नाही माहित. पाणी देत मजा काय करतो पाण्यामध्ये सुद्धा. मस्त हिरवगार वातावरण आहे. विरार डॅमपासून पुढे कमीत कमी 5-10 मिनिटावर यायला आपण लवकर इकडे वाचत आणि वगैरे सगळं आहे. चुकून खेकडा भेटलाय राजूला. खा किती का आपण डॅमवर बऱ्यापैकी पुढे आलो. खूप पुढे आलो आपण जाऊ. बघू आता कसं काय आहे पुढे. ते पाणी किती येते पाहिजे, पाणी जास्त असेल तर म्हणजे बघू आता बाकीचे पाणी थांबत. म्हणजे असं वाटतं तिकडे मजा करतो. पाणी कमी आहे या साईडला, बघा त्या साईडला बऱ्यापैकी. हा बघा पट्टू आता चालत येतोय. हा पट्टू आता यायला मी पाण्यात टाकणार आहे. वाढेल खेकडा पकडतो. खाली बऱ्यापैकी शिकतो असतो भिंत. चला आता एक साधा खेकडा भेटलेला आपल्याकडे. मस्त वातावरण बघा कसं म्हणजे
ऋषी चिंबरी पकडले बघा ऋषीने श्रीकडे दिलं जर राजू पकडतो लगेच पटकन भेटतात तिकडे शेतीवर छोटासा पिल्लू तो गेला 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 पकड खेकडा मास्टर आला थोडेसे चिंबर भेटले बारीक बारीक खेकडे भाजी खाली बऱ्यापैकी पुढे चाललो बघू आता इकडे पाणी आहे का बऱ्यापैकी आवाज येतोय नाही कमी आहे पाणी बरंच पाणी आहे पण संत गती एकदम बांध घालतात बांध घातला व्यवसाय बरं म्हणजे पाणी वगैरे थांबून राहील वेपर खात पाणी आबा का डाबा फट्टू बघा फट्टू हे दोन फट्टू बऱ्यापैकी पाणी बिणी जमलं इकडे पाणी मी इकडे साचवलंय बांध घालून लहान मुलगा बघा राजे डुबकी मारू नको लहान पोरांमधला लहान मुलगा वरती येत असाल ना आपल्याकडे बावडी अशी मोठी इकडे बऱ्यापैकी शेती होत असावी त्यामुळे इकडे बावडी आहे बऱ्यापैकी पाणी आहे मोटर लावले त्याने पाणी येण्यासाठी या साईडला एक मारुंडाचं मंदिर आहे आपण नंतर कधी होतो व्हिडिओ दाखवत आपण तुम्हाला सगळे आता आपण चाललो आहोत चाला तर सर्व मजा करून वगैरे झाली क्रिकेट वगैरे चालूच असतं ऑलमोस्ट पावसाळ्यात बऱ्यापैकी क्रिकेट चालू सर्व ठिकाणी मुलं आपले विराट मधील क्रिकेट खेळायचे आला कोणासोबत
सगळे डबल शीटच आहे. मित्रांनो, जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करा, आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.